Hello friends, let's start our next somewhat critical problem related to the reaction of the support. Let's start. My dear friend, what happens? They asked this problem in a summer 17 and summer 19. Two times MSBT asked this same question. So this question is very important from your exam point of view. A beam span 4 meter is simply supported at its end. Okay. Now let's find out. Let's draw the one figure for our reference. Here is our beam. Okay. And on that beam, the beam is a 4 meter. The total span of that beam is a 4 meter. Okay. Then simply supported. So beam is like this. Okay. Now next one, it carries a point load of 40 kilonewton and 20 kilonewton at 1 meter and 2 meter from left hand support respectively. Means what? Here is a left hand support. From that left hand support, the 40 kilonewton is 1 meter and your 20 kilonewton is a 2 meter. Means what? It is a 1 meter, it is a 2 meter, and exactly at the 1 meter त्यांनी काय सांगितलंय, 40 किलोन्यूटनचा एक लोड ऍक्ट होतोय असा आणि 2 मीटर वरती एक दुसरा लोड ऍक्ट होतोय असा. किती आहे तो? 20 किलो न्यूटनचा. ओके. त्याच्यानंतर काय सांगितलंय बघा, इट कॅरीज युडीएल ऑफ 10 किलो न्यूटन पर मीटर फॉर 2 मीटर फ्रॉम राईट एंड. आता इथून 2 मीटर म्हणजे किती झालं? 2 आणि 2 4, बरोबर आहे. म्हणजे हा जो उरलेला जो स्पॅन आहे, या उरलेल्या स्पॅन वरती काय आहे? आपला युडीएल ऍक्ट होतो. युडीएल, युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड लोड. किती आहे तो? युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड लोड जो आहे तो 10 किलो न्यूटन पर मीटर एवढा तो युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड लोड आहे. हा एक रेफरन्ससाठी आपण डायग्राम ड्रॉ करून घेतलेली होती. आता आपण काय करूयात, एक्झॅक्टली कशी डायग्राम आहे ते असं आपण बघूयात. की बघा, असा एक काय असणार आहे, हा तुमचा बीम आहे. ओके. हा बीम कसा आहे? सिम्पली सपोर्टेड बीम आहे. सिम्पली सपोर्टेड बीम वरती इथून 1 मीटर वरती एक लोड ऍक्ट होतोय. त्याच्यानंतर 2 किलोमीटर वरती एक दुसरा लोड ऍक्ट होतोय. बघा, हा जो लोड आहे तो 40 किलो न्यूटनचा आहे. दुसरा जो लोड आहे तो 20 किलो न्यूटनचा लोड आहे. आणि इथून ही जी स्पेस राहतीये बीम वरती, त्याच्यावरती हा काय आहे? युडीएल ऍक्ट होतो. युडीएलची व्हॅल्यू त्यांनी दिल्या बघा, किती? 10 किलो न्यूटन पर मीटर. त्यांनी सांगितलंय हे जे डिस्टन्स आहे ते 1 मीटर आहे. इथून हे डिस्टन्स जे आहे ते 2 मीटर आहे आणि टोटल लेंथ ऑफ द बीम किती आहे? 4 मीटर आहे. ओके. व्हॉट वी हॅव टू फाइंड आउट द रिॲक्शन ॲट द सपोर्ट. समजा मी पॉईंट ए इथं घेतला, पॉईंट बी इथं घेतला, तर आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? आर ए आणि आर बी ह्या दोन रिॲक्शन्स आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत. मग बघा बाळांनो, इथं पॉईंट लोड जर आहेत तर आपल्याला काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. फक्त युडीएल जर असतील, इथं जर युडीएल आहे, मग या युडीएलला प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपल्याला काय करायला पाहिजे? वी हॅव टू कन्वर्ट दिस युडीएल इनटू द पॉईंट लोड. हा जो युडीएल आहे ना, त्याला पॉईंट लोड मध्ये कन्व्हर्जन त्याचं करायला पाहिजे. कसं कन्व्हर्जन करणार बघा, मी मागच्या वेळी सांगितलं आहे फॉर्म्युला, की युडीएल कितीचा आहे बघायचा. किती आहे? 10 किलोमीटरचा युडीएल आहे. किती स्पॅन वरती आहे, म्हणजे किती डिस्टन्स वरती आहे तो? इथून इथपर्यंत, म्हणजे हे इथून हे किती आहे? 2 मीटर. मग 10 इंटू 2 करायचं. फोर्स जेवढा आहे इंटू 2 करायचं, बरोबर. हा त्याचा काय झाला? मॅग्निट्यूड झाला, बरोबर. हा त्याचा झाला मॅग्निट्यूड. मग आता मॅग्निट्यूड झाल्यानंतर नेमका तो ऍक्ट कुठं होणार? तर जेवढ्या लेंथ वरती तो आहे, तेवढ्या लेंथच्या बरोबर सेंटरला तो ऍक्ट होणार. म्हणजे बघा, मी काय सांगतोय, परत एकदा डायग्राम रिड्रॉ करतोय आपण. बरोबर, अशी आपली बीम होती. ओके. इथं काय होतं? इथं आर ए आहे, इथं आर बी आहे. त्याच्यानंतर इथं 40 किलो न्यूटनचा लोड आहे, इथं 20 किलो न्यूटनचा लोड आहे. आता बघा, हा आपल्याला कॅल्क्युलेट करायचा, इक्विव्हॅलंट लोड फाइंड आउट करायचा आहे ह्याचा, कशाचा? युडीएलचा. तर कसं करणार आपण? 10 इंटू 2 किती स्पॅन वरती आहे ते बघायचं. 10 इंटू 2 किती स्पॅन वरती आहे? किती झालं हे? 10 इंटू 2 किती झालं? इट इज इक्वल टू 20 किलो न्यूटन. हा झाला त्याचा मॅग्निट्यूड झाल्यानंतर बघा बाळांनो, तो नेमका ऍक्ट कुठं होणार? ऍक्ट जो होणार तो ह्या 2 मीटरच्या सेंटरला, म्हणजे काय? इथून तो इथं ऍक्ट होणार, ह्याच्या सेंटरला ऍक्ट होणार. म्हणजे किती? ह्याचा व्हॅल्यू किती आली? 20 किलो न्यूटन व्हॅल्यू आली.
बरोबर आहे. म्हणजेच काय बघा, हे किती आलं, हे 1 मीटर आलं. त्याच्यानंतर हे किती आलं, 1 मीटर आलं, कारण हा स्पॅन टोटल 2 मीटरचा होता. बरोबर. त्याच्यानंतर हे किती आहे, हे साधारणपणे त्यांनी दिले बघा, हे जे आहे ते 1 मीटर आहे आणि हे जे आहे ते टोटल 2 मीटर आहे. म्हणजे हे किती असणार आहे, 1 मीटर. बरोबर आहे. टोटल बीम किती आहे, टोटल बीम कितीची आहे, 4 मीटरची. ओके ओके. एकदा का बाळांनो आपण ही सिम्प्लिफाईड डायग्रॅम जी आहे ती ड्रॉ करून घेतली की पुढचा प्रॉब्लेम फार सोपा होतो, कारण ही सिम्पली सपोर्टेड बीम आहे. ॲज युजल वी हॅव टू अप्लाय द इक्विलिब्रियम कंडिशन. अप्लाइंग equilibrium conditions. Condition number 1, summation of fx is equal to 0, means what, all the horizontal forces should be equal to 0. In this particular beam there is no any horizontal forces are applied, so this condition is meaningless. The second condition is summation of fy is equal to 0, means what, all the vertical forces and reactions we have to consider here. Okay, there are the two reactions Ra and Rb, and there are the 3 point load, 40 kilonewton, 20 kilonewton, and this is equivalent 20 kilonewton load, which we derived from this UDL. Okay, the concept is so simple. Firstly, we all know all the forces which are going upward, take them as a positive, and the downward forces are negative. Here Ra and Rb, only two forces which are going upward, so only Ra and Rb becomes positive and all the other forces becomes negative. Let's start. Positive Ra, then negative 40, then negative 20, then negative 20, and positive Rb, it is equal to 0. Okay, what is remaining? Ra plus Rb minus 40 minus 20 minus 20, it becomes minus 80, it is equal to 0. So Ra plus Rb, it is equal to 80. Okay, this equation is very important. Then the third condition is summation of moment at the point A, it should be equal to 0. आपल्याला काय करायचं आहे बघा, सगळ्या फोर्सेसची मुवमेंट जी आहे ते एका पर्टिक्युलर पॉईंट ए ला फाइंड आउट करायची आहे. कशी फाइंड आउट करणार बघा, मुवमेंट बद्दल आपल्याला माहिती आहे. मुवमेंट म्हणजे काय असतं, तर फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स असतं. ओके, पहिल्यांदा ते फाइंड आउट करूया. आणि त्याच्याच बरोबर मुवमेंट जर क्लॉकवाईज असेल, क्लॉकवाईज मुवमेंट असेल तर ती पॉझिटिव्ह घ्यायची, आणि अँटी क्लॉकवाईज मुवमेंट असेल तर ती काय घ्यायची, निगेटिव्ह घ्यायची. बरोबर. आता पॉईंट ए ला आरबीची रिॲक्शन घ्या. काय येणार बघा, आरबी इंटू व्हॉट इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स, हे झालं परपेंडिक्युलर डिस्टन्स. फोर्स कसा आहे, व्हर्टिकल आहे. परपेंडिक्युलर डिस्टन्स कसं येणार, हॉरिझॉन्टल येणार. बरोबर आहे. आरबी इंटू 1 + 1 2 + 3 + 4, आरबी इंटू 4. आता बघा इथं जर आपण पिन पॉईंट इथं ठेवलेला आहे, आरबी कसा आहे, अपवर्ड डायरेक्शनला जाते, त्यामुळे पेन कसा रोटेट होतोय बघा, आपला पेन जो रोटेट होतोय बाळानो, तो पेन रोटेट होतोय, तो कसा होतोय, अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन होतोय. म्हणून आरबी काय येणार, आरबी येणार निगेटिव्ह. ओके. त्याच्यानंतर त्याच्यानंतर 20 फोर्स घ्या. 20 इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स काय येणार, 3 येणार. ओके. साईन काय येणार बघा, आर एला आपण इथं पॉईंट टच करायचं. 20 न्यूटन पेनला कसा रोटेट करतोय बघा, क्लॉकवाईज डायरेक्शनला रोटेट करतोय, म्हणून हा काय आला, पॉझिटिव्ह आला. सेम कन्सेप्ट, पॉझिटिव्ह येणार. हे सगळेच्या सगळे मोमेंट यांच्या जर पॉझिटिव्ह येणार. प्लस 20 इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स इज इक्वल टू 2. ओके. त्याच्यानंतर 40चं काय येणार, 40 इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स इज इक्वल टू 1. पॉझिटिव्ह येणार का निगेटिव्ह येणार, तर ऑब्व्हियसली पॉझिटिव्ह येणार. कारण का, इथं बघ परत बघा, 40 काय करतोय, क्लॉकवाईज डायरेक्शनला मूव्ह करतोय. इट इज इक्वल टू 0. आर ए त्याच पॉईंटमधून जातोय, त्यामुळे आर एची जी मुवमेंट असणार आहे ती मुवमेंट काही सुद्धा आपल्याला येणार आहे, निग्लिजिबल मुवमेंट असणार आहे ती. ओके. हे सॉल्व्ह करून घ्या. आपल्याला काय मिळतं बघा, मायनस आर बी इंटू 4 प्लस 60 प्लस 40 plus 40, it is equal to 0. So minus RB into 4, it is equal to 40 40 80 80 and 6 140, it is equal to 0. So minus RB into 4, हे जे आहे मायनस RB प्लस 140 जे आहे, आपण काय करूया, ही जी टर्म आहे ही टर्म इकडे नेऊयात. मग आपल्याला काय मिळतं बघा, RB into 4 ही टर्म पॉझिटिव्ह झाली.
इट इज इक्वल टू 140. मग आर बी काय आला, आर बी इज इक्वल टू 140 डिवायडेड बाय 4. सो व्हॅल्यू ऑफ आर बी इज इक्वल टू 35 किलोन्यूटन. 35 किलोन्यूटन. दिस इज अवर फर्स्ट आन्सर. आता ही जी व्हॅल्यू आर बीची आहे ती कुठल्या इक्वेशनमध्ये आपण टाकायची, हे जे इक्वेशन आपल्याला मिळालंय हे इक्वेशनमध्ये आपण ती व्हॅल्यू टाकायची. काय होते बघा, इथं मी सांगतोय आर ए प्लस आर बी इज इक्वल टू किती आहे, 80 आहे. मग आर बीची व्हॅल्यू टाका, आर ए प्लस 35 इट इज इक्वल टू 80. मग आर ए किती आला, आर ए इज इक्वल टू 80 minus 35. So RA becomes 45 kilonewton. 45 kilonewton. This is our second answer. RA मिळाला, RB मिळाला. ओके.